यांची अर्धी जिंदगी तर निरोधात आहे. काल एका ताटात जेवल्याला आज विरोधात आहे. पण काय हरकत नाही, मी पण मागच सरकत नाही. करल धडा वेगळं मस्तक मी क्रोधात आहे. माझ्या वर्चस्वाचा तिन्ही लोकी गाजावाज आहे. माझ्या काळजावरती पडलेला तो घाव ताजा आहे. तो सत्तेचा खेळ बुल्ल्या माझ्यासोबत नको खेळू. मी खेळामध्ये नाही पण तो राजा माझा आहे. आर्मी बोलत नाही भाव कधी भावनेच्या भारात. माझं बालपण गेलं अख्ख झोपडीच्या घरात. सत्ताधीशांच्या सभेत माझ्या नावाची बॉम्ब यांनी स्वाभिमान विकलाय दीड दमडीच्या तरात. मी भिंतीला पाठ लावून असं लढणार. यांचा माझा आहे ना मी यांच्या गांडीत मोडणार. तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला हिपहॉप माझ्या उराशी कावटाळून मी जीव सोडणार. माझी दरबारात एंट्री मग तो राजा टरकतो. मला नडत होता आई घाला कोण कुठला. मी काहीच नाही केलं निस्ता माईक उचलला. प्रस्थापितांच्या गांडीला घाम फुटला. आर्मी राव नाही मला माझा अहंकार नडणार. पण मी युद्धाचे नियम सोडून कधी नाही लढणार. माझं नाव ऐकून यम सुद्धा थरथर कापतो. दैत्य दानवांना नाही सरळ देवाला भेटणार. माझ्या ताकदीचा अंदाजा लावू नको शेमण्या. मी काळ बनून अख्खे ब्रह्मांड गिळणार. तू देश पालता घाल नाही तर जग घाल पालत. माझ्या सारखा कलाकार तुला छाट नाही मिळणार. आणि परिस्थिती पुढे कधी हात नाही टेकले. हा मराठी पोरगा अख्ख्या जगाला भेटला. मला बनवणाऱ्याला माझ्यासारखा दुसरा नाही जमला. माझ्या बापानं बी माझ्यासारखा एकच काढला. आली सल्तनत माझी झाली बेचिराग. सत्ता लागले लवडे विरोधकाच्या जवा खोलला मी पत्ता. सूर्य अस्ताला गेला आणि संपलं युद्ध. इथं सीन उभा करायला मी जिजलो स्वतः. मी पडद्याच्या माग राहून सट्टा चालवतो. पुण्यामध्ये बसून अख्खी दिल्ली हलवतो. माझ्या सोबत झगड तुझ्या डोक्यात दगड. मला नडून तर बघ तुला आत्ता घालवतो. वाट गावात साखर वाढ ताटात भाकर. कारण रॉक्सनचा भारतात न बॅन निघला. माझ्या नावाची फाईल झाली कोर्टामध्ये सादर. तिथला जज माझ्या गाण्याचा फॅन निघला. माझ्या वाजण्यापुढे चौकी अख्खी बेबस झाली. कलाकार मारून गुन्हेगार फेमस झाली. हा नाशिवंत देह माझा जळून जाईल उद्या. माझ्या विचारांची ज्योत यांची शामत झाली. पण या भाडव्यांचा माझ्या हातनं नाश लिहिला जाईल. माझ्या रक्तानं हिपहॉपचा इतिहास लिहिला जाईल. आणि घायाळ कलम माझी आग वकत राहील. यांच्या छातीवर क्रांतीचा वनवास लिहिला जाईल. कारावास दिला जाईल नाहीतर फास दिला जाईल. तू लढ तुला हक्काचा घास दिला जाईल. तुला नडणाऱ्यांची सरळ सरळ लंका लावून टाक. कमजोर नको राहू नाहीतर त्रास दिला जाईल. माझी धगधगती कला यांच्या डोळ्यात सलती. मला बघून यांची जळती असं नाही माझी गलती. माझं सामर्थ्य डोक्यावरती चढून बोलतं. माझं गाणं ऐकून यांच्या गांडी खालची जमीन हलती. आरुगच नाही रॉक्सनची चर्चा चालली. एका गाण्यानं माझ्या अख्खी इंडस्ट्री हल्ली. इथं पोचायला मी पण लय खस्ता खाल्ली. आणि मी फुरट्यांच्या मैफिलीत जात नाही हल्ली. कारण्या कुत्र्यांना जिंदगी ही जगता येईना. यांच्या गांडी खालचा अंधार यांना बघता येईना. आणि जाऊन मला ह्या पालत्यात दुनियेचं ज्ञान. यांची उघडी पडलेली झाट यांना झाकता येईना. म्हणून असल्या हिजड्यांच्या तोंडावर मी थुकत नसतो. मी माफी नाही मागत कारण मी चुकत नसतो. भल्या भाल्यांच्या छाताडावर मी तांडव घातला. येऊ दे जहागीरदार कोण बी मी काही चुकत नसतो. हा भैंचोत समाज माझ्या नजरेत न उठला. लय जणांनी माझ्या दारिद्र्याचा आनंद लुटला. माणसं वळलाखण्यात माझी जर्रा गल्लत झाली. ज्याला खांद्यावर घेतला तोच कानात मुतला. आली जवानी जोमातपणा पाय नाही घसरला. कुठल्या लंडा पुढे कधी सुद्धा हात नाही पसरला. सगळ्यांचे छक्के पंजे लक्षात येत माझ्या. ते पाठीवरचे वार तुझा भाव नाही विसरला. झाला पाठीवरती वार पण हा अंत नाही. आणि शांत बसायला मी पण संत नाही. ज्याच्यावर विश्वास टाकला त्यानं लायकी दावली. त्याची आई धावल्याशिवाय मी निवांत नाही. कारण माझ्या तरक्कीवर जळायला लागली माझीच माणसं. आजकाल त्यांच्या नजरेत मी वाईट झालोय. मला रस्त्यावर बघून पोरी येड्यागत करतात. आणि मी तरुणींच्या गळ्यातलं ताईत झालोय. मला मागच्या काही दिवसात आला दांडगा अनुभव. आणि एक गोष्ट कळली इथं कोण नाही सख्खा. स्वतःच्या कष्टावर लाखोच्या काळजात केली घर. बाकी बुल्ल्यावर बसला हा डीएच्या चाका. आता तू सांग द्यावा म्या काय पाप केलं. ज्यांनी दिला दगा त्यांना माफ केलं. पण हांडगे जाऊन झाले अपोजिटला शामिल. आता पारख्यांना यांनी यांचा बाप केलं. जी मी काळजाच्या तुकड्यासारखी माणसं जपली. तिचा आई घाली आज माझ्या मरणावर टपली. माझ्या विरोधात कारस्थान सुरू झाली. यांची ज्यांना हातानं भरवलं त्यांनी अशी आई घातली. माझा पाय खेचून तुला तिरलय आनंद झाला. तो माझ्या लवड्यावर बसून आधी साजरा कर. नुसत्या शब्दांनी माझ्या अख्खी सल्तनत हलती. मला झुकून आधी आई घाल्या मुजरा कर. मी डोळ्यात अंगार घेऊन बसलो होतो. और मेरे हौसलों ने कहा आसमान झुका दे. मेरे आई के आंखों के आंसू बोलते थे मुझे इस दुनिया को इसकी औकात दिखा दे. तो फिर माँ ये देख मैंने क्या कर दिया. मेरे खून से मैंने आसमान भर दिया. तेरा बेटा भी आम इंसान नहीं रहा. तेरे लिए मैंने सीने में ही घर कर दिया.
पाठीमध्ये नाही छातीत रवून टाक, हिपहॉपच्या चरणात काळीच ठेवून टाक. मी मेल्यावरती डोळ्यामध्ये पाणी नको आणू, ती तलवार घेन दुनियेची आईच खाऊन टाक.